शंकराचार्य मध्यमा अस्मदाचार्य पर्यंता स्मर्या गुरु परंपरा श्रुती स्मृती पुराणानाम् आलयं करुणालयं नमामि भगवत्पाद शंकरं लोकशंकरं शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वन्दे भगवन्तौ पुनः पुनः ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदं विभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः। परिज्ञानाश्रम श्री गुरु शंकर परिज्ञानाश्रम शंकर सद्गुरु केशव वामन कृष्ण पांडुरंग आनंद परिज्ञान गुरु सद्यो जात शंकर सद्गुरु गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। ओम सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ओम शांति शांति। आराध्य दैवतं गुह्यं सर्वं मे रघुनंदन गणेश शारदा सद्गुरु संत सज्जन कुळेश्वर सर्व हि माझा रघुवीर सद्गुरु रूपे वसावे तुझ्या दास बोधासी बोधवावे अपत्या परी पाववी प्रेम ग्रासा महाराजया सद्गुरु रामदासा महाराजया सद्गुरु रामदास ये सद्गुरु राया कीर्तने ये रे सद्गुरु राया ये सद्गुरु राया कीर्तनी ये सद्गुरु राया अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त। जय जय रघुवीर समर्थ। आता मी आज 35 आणि 36 मनात श्लोक येत असती। असे हो जया अंतरी भाव जैसा वसे हो जया अंतरी देव तैसा अनन्यास रक्षित से चाप पाणी नुपेक्षी कदा रामदासाभिमानी। जय जय रघुवीर समर्थ। आमगेल ह्या प्रवासांतू आनंद यात्रेंत नाना नमुन्याचे आमकां प्रश्न पडतात की आम्ही सगळेजण आमकां जशी झेपता तशी आम्ही साधन करत असती उपासन करत असती नाम घेत असती जाल्यार प्रत्येकाक विंगड विंगड नमुन्याचो अनुभव येता। म्हळ्यार सगळ्यांक कितले येवंका तितली या ना अशें एक पण दिसता रे म्हाका तितले मनापासून म्हाका जायना रे म्हाका कसल्या मन अजुनी शांत जायना कसल्या जायना अशें सगळें दिसता। तर तांकां जाता मगल कल्या जायना मगल्यांचे कले चुकता की कले अशें चुकना एक तरी हगूर हगूर शने शने आमच्यात फरक पडता। एकदम उडकी मारून वचुल्यार तशी चलना काहीतरी मध्ये पडचो संभव असता। त्यांनी समोर कोण वचुलेल्यांची बरें आणि जाता आणि प्रत्येकाक मेळटाची जाल्यार हांग समर्थ म्हणटा की असे हो जया अंतरी भाव जैसा। भाव म्हळ्यार कलें एक आपणा मनात तू जे प्रेम असं भाव म्हळ्यार भक्ती भाव प्रेम भाव ते आपणाक मेळका देवा म्हणून एकच शब्द देवा एक 3 शब्द असतात भाव कशी बदलतात ते सांगतात। तू देवळात वता हे 3 शब्द
तू देवळांत वता सहज विचारल्यारी हांव येव व्यायाम म्हणटात होय की न्ही? तू देवळांत वता केन्नाय वचना तिला देवळ भायर सरल्या हो भाव तशी तू देवळांत वतस तू देवळा वचनी जाल्यार दुसरे कडेन खंय शॉपिंगा वचल्यार हांव येतलें तुका सांगत तशी तिन्ही शब्द त्याची सेम शब्द जाल्यार भाव फरक पडटा भावांत. तशी आंबेल अंतरांत जो भाव असता देवा बद्दलचो दोन नमन्या भाव असतात. एक भाव म्हळ्यार देव मगल म्हळे भाव देव मगल देवता दुसरं कोणाला नाही मगल देवांत आणि दुसऱ्यांत हांव मध्य कोणाक येवच्या दिवच ना असं नमन्याचे मगल जाली मी ती ताणें म्हाका सगळें दिवता ताणें दिन जाल्यार कल्या दिना म्हण हांव झगडून बसता असं नमन्याचे एक तो भाव असता. आणि दुसरो भाव कसलो असता की हांव देवा गेलो देवा तू म्हाका जन्मा घाले खरी म्हाका जन्मदात्री हांव शरिरा जन्म घालतलो विंगड असली तर खरें तरी तू वेंच मुगल गर्भांत सुद्दां रक्षण केलें आणि तू वेंच म्हाका जन्मा घाले ताणी ती हांव तुगेलो हांव देवा गेलो म्हणलें की कल जाता देवांतल्यान भगवंत निर्माण जाता. आणि ऐश्वर्यवान भग म्हळ्यार ऐश्वर्य सगळे नमन्या ऐश्वर्य श्रीमंती ताल्या असता वाचा वाणी विद्या धन औदार्य पुरे नमन्याचे दैवी गुण जे असतात ती ताज्याने एकदम समृद्ध आशिल्लो तो भगवंत तो हांव देवा गेलो म्हण की देव भगवंतागेल रूप घेता आणि आमकां सगळें दिसता जाल्यार आमगेल भाव कशे आस हें तांचेर अवलंबून आसता. आणि जशे आमगेल भाव आस तशे आमगेल अंतरांतूं देवूय प्रगट जाता. मस्त म्हणटा आमी म्हळ्यार सगळे बिझनेस असणे आमगेले वी आर बेसिकली बिझनेस मायंडेड खरें म्हळ्यार मस्त लोक बिझनेस मायंडेड असतात. देवळांत तूं रांग लागतना नवस पेडच्याक लागता की म्हाका हें मेळ्ळ्यार हांव तें करता आशिल्लो तें मेळ्ळें हें करता आशिल्लो असलो म्हणल्यार नवस तेन्ना कळ्ळें जाता की मागून घेवचें म्हळ्यार करार करचो एक हें करचें देवाण घेवाण म्हणटात न्ही हे देव वो देव हांव अमूक इतलें दिता तूं म्हाका इतलें दी आणि खंयच्याय हातूंत आमगेले इतले व्यवहार्य असतात की आमी घाट्यांत वचचें ना हांव एक 50 रुपया पॅड दवरले तूं म्हाका 100% मार्क मेळोवन दी असं नमन्याचे हो व्यवहार हांगा उपयोग ह्या तसले वेळार देव कले हें करना. जाल्यार व्हड भाव जो नामदेवा गेलो आशिल्लो नामदेव सावन आसतना 3-4 वर्सांचो आसतना एकन तागेलो बापूस परीत म्हळ्यार हो आशिल्लो शिंपी तो गांवान गांव पयलें काम आसल्यार वतालो विकू कडेन तांचा लागींची देवळ नाम्या चिके वचून हो निवेद्य दितले मा आणि तो निवेद्य दिले शिवाय कोणें घरच्यांनी खावचें ना अशी तांगेलो दंड कसो तर हांव कोण दिता सांसान आणि ती जनाबाई सांगा ती दिवन ताका पेटी धाडटली ती तांगेल घरची दासी ते चेरडा पळोवन दवरलेली वेड ती जाल्यार तिगल मान तो कितलो आणि ती तागल हांत घडलेली त्या संतांगल हांत म्हळ्यार तिगल भाव कितलो तर ती आनी तो करून वता ती तो म्हणटा तू थंय बस हांव आज देवाक खावनच तू पळो नाका नाल्यार देव येवंच ना मुखारी वचून बसता देवा भूक लागशी दिसता न्ही आज चिके वेळ जाल रे जाल्यार खा आज पळय हें तें सगळें करून दिल्या म्हणून हांव दोळ चिमकोन बसता तू खा मग सुद्दां लाज बाळगता म्हण हांगा घेवन खा म्हूण मस्त वेळान दोळ उगडून पळयल्यार कोणें ना आज तशी आसता आट इतलें कल्लें आज काल भूक ना तुका घडीत खा पळय हांग म्हणून आणि कडेर ताका दिसता पळय मगले अन्ना नाही तवळ तू समोर खातालो आणि आजी हांव आयल्यार मात्र खायना हांवें आतां मगल आई म्हणटली की तू समोर दी म्हणून खायनी देवा न्ही म्हणून तर तू यो न्ही मस्त रडता तू यो न्ही तू खा न्ही मग सांगा ती मगल लाज दिसतले तुका हांव एक सांज चेरडू न्ही हांव कल करतलो आणि पळय म्हाका काय भूक लागल्या रे तू खाल्ले शिवाय म्हाका जेवण मेळना घरा तर देवाला निवेद केल्या शिवाय जेवची ना शामगल दंड कस म्हाका मस्त भूक लागल्या बेगी येवन खा न्ही असं नमन्या भाव तावळ पळयल्यार देव खरेंच त्या मूर्तींत राबन आसतना तो गुयोन ताका सांगात बसून जेवलो आणि ताकाय जेवयले प्रसादाचे आणि पुरे शांती केली इतकी प्रीती ताका
कितले बर जाल्या तुगेल्या अम्मान केलेले मगली अम्मा असती तिक सांग बरे जाल्या ह्या खुशीची म्हळ्यार ह्या कल्पनाच ना की निविद्य म्हळ्यार कसले म्हणून तो ते खाली प्लेट घेऊन वचूलो घार वचूल्यार जनी नाही पळयली ते जाल्यार ती काय विश्वास हे जायना घार वचून पळयल्यार ताट खाली पळयना पण ती आवसू बोज मारता कल रे तुका भूक लागली जाल्यार सांग येशील न्हय त्या देवाक निविद्या दिलें कल्ल्या खाल तुवें ना मा हांव खाय न्ही आणि देवानेच खाल्लें जाय जाल्यार तिका विचारी पण तिका सुद्धा वच नासतना ती भायरच बसू सांगिला तिका म्हणटा तर ती म्हणटा वय देवान खालशें दिसता म्हण तरी कोणाला विश्वास बसना अशी नमुन्याची हें जावन कड्डेरी बापसून येना पडे बापसू सांगत तो परत वता आणि परत तशीच हट करून परत देवाक जेवच्या लायता हो जो भाव असणे तावळी तो चक्रपाणी सुद्धा आमकां पावता ते नुसते पावत मात्र नाही अनन्यास रक्षीत असे चाप पाणी नुपेक्षी कदा रामदासाभिमान हाचे खातीर भाव करता अनन्य अनन्य म्हळ्यार प्रपंचणे करता असत पण एक न जर आमगेली त्या आमगेल ध्येय केले प्रपंच करताना आमगेल ध्येय केले की त्या परमात्म्याक मेळोवपा तांचो एक जावपा हें आमगेल जर ध्येय असलें हें ध्येय मात्यान दवर आमकां जर समजा आमी खंय वचूं तिकीट काडल्यातले नाचे अमुक एपाळां भायर सरपाची नाल्यार वेळ जाता आमगेल कोणे मैत्रीण आयली तरी ती बेगी कशी घालोवचें पळयतात सांगतात गो आमगेल वेळ जालो आतां उलोवच्या वेळ ना या ना पण पळोवया प्लीज एक्सक्यूज मी भायर सरल्या म्हण आणि कोणे झगड आयल्यार सुद्दां आमी तांकां रीग दिनात आतां नाका तें विशय नंतर पळोवया आतां गडबड आसा म्हण सांगतात पळय की जाल्यार म्हळ्यार हांचे अगत्य कल्ल्याचें की आमगेलें ध्येय तें ध्येय परमेश्वरा मेळोवपा म्हळ्यार ध्येय एक मनाने दुसरे खंयचेय ध्येय ना तो अन्य अन्य कसलेय तागेल मनान ना फक्त तो परमेश्वर आस आणि बाकीच सगळे ओघान जे आयिल्ले तें करता तो म्हळ्यार प्रपंच करता म्हणा पडे पोट आस उद्योग केले खाल्ले पिल्ले सगळं करता जाल्यार मनांत एक भाव केल्लो हे परमेश्वरा तू म्हाका दितस हांव तुगेलो आणि तू कशी सांगले तशी हांव करतलो हांव तुगेलो जाल्यार कल जाता तू कशी म्हाका आदेश दिलो तशी हांव करता हांव मालक न्ही तू मालक हांव फक्त तू म्हणलेले मानचे इतलेंची तशी केल्यार कल जाता त्या हाका म्हळ्यार भक्ताक सुद्दां एकदम सगळं मेळटा आणि ताका रक्षण कोण करता तर चाप पाणी तागेले पयले चुकले केलें जाल्यार चाप पाणी म्हळ्यार पाणी म्हळ्यार हात कोणाक दिसतलें उद्दा पिंचकी करलें म्हण उद्दा पिंचणे हांगा पाणी म्हळ्यार हात चाप पाणी म्हळ्यार धनुष हातान घेतली तो राम शूल पाणी म्हळ्यार शूल त्रिशूल हातान घेतली तो ईश्वर अशें सगळें आसता तरी तशी तो चाप पाणी तुका रक्षण करता तू केन्ना रक्षण करता तू अनन्य जाल्यार मात्र रक्षण करता हे आणि तो कायम तो सांगता रामदासाभिमानी असो त्यांनी केन्नाय तुमगेल उपेक्षा करच ना खंय समजा तुमगेल चुकले देवा मगर चुकल्यार एडमिट करात न्ही अरे कोण काम करता तांगेलें चुकता कोण कले कर नाशी आयशी समज तांगेल चुकतल कशी त्यांनी चुकल्यार हडना जाल्यार परत ती चूक जायनाशी पळोवची आणि ती चूक देवा मगेलें चुकलें मागची चूक आठवचेच फक्त ते कशी करेक्ट करचे हाजी खातीर परत चूक जायनाशी पळोवची झरोवन तांतूची रममाण जावचे खातीर पास्ट टेन्स आसना आमगेल चूक सोदून काडून परत जायनाशी पळोवन मुखार वचचें तांचे खातीर चुकांचो उडासू जरूर दवरता तर हे नुपेक्षी कदा रामदासाभिमान मुखार श्लोक म्हणटा सदा सर्वदा देव सन्मीर आहे कृपाळूपणे अल्पधारिष्ट पाहे सुखानंद आनंद कैवल्य दानी नुपेक्षी कदा रामदासाभिमानी आता सगळ्या वेळार देव आमगे सन्निधी असता सन्निधी म्हणतात आम्ही खंयचे हाका अमुक समाधी सन्निधी आमगेले आमचे म्हणतात परिज्ञानासन सन्निधी म्हळ्यार स्वतःच निधी म्हळ्यार समुद्र
सत्य जे असं, जे अल्टिमेट ट्रुथ असं, जे परब्रह्म असं, तांचं विशाल सागर सन्निधी ही आमगेल मूर्ती विग्रह आमगेलो तशी हो. आणि आन एक अर्थ म्हळ्यार लागीं अशें सदा सर्वदा तो देव आमगेल लागींच असो हो. सन्निधी म्हळ्यार जो परब्रह्माच निधी असो सगळं दिवच्या शकता ती परब्रह्म शक्ती आमगे लागींच बसल्या आमच्या अंतूंच असो. मागशी एक काणी सांगिली हांवें की एक चेडा ट्रेनान सोडून हांव बापूस घार वतात. तो एकलो असता घार वतना हांगा तो तागेल आजोळी वचून भायर सरलेलो असता. केन्नाय हांव बापूस पावनच्या येताले. तोच म्हणटा की आतां पावनच्या येवं नाका ती इत्या म्हळ्यार आपण एकलो वता थोड जाला ना फक्त बसोन दिया ती मनान थंयची ते पुकू पुकू जाता असता ताका एकलो आसून जाल्यार ते वत असता पण शिकपो म्हणून विवेक काही ना म्हणना ती ताका बसोन दिता ती आणि तो वचू भायर सरता. ट्रेन सुट्टा सुट्ट सुट्ट म्हणसरी हांव नाना तरेचे ताका इन्स्ट्रक्शन दिता. पळय हांगा खावच्या दवरल्या थंय उदका दवरल्या आत भायर काडनाका ते सगळं सांगून जाता. आणि जेन्ना तो वतन एकलो म्हणून नंतर नंतर भित्त पळय सगळे जाण चेडवां खेळटात ताका कोणें विशेष विचारना ती तो एकलोची मग ताका लोनली फील जाता एकदम. तावळ ताका रड येवच्या लागता भंय दिसच्या लागता हे सगळ्यांक हांव कशी पावतलो कल करचें. ट्रेन तर चलत आसा उतरच्या काही जायना. आमगेल परिस्थिती तशी जाल्या. जन्म तरी घेतला मरण येवच्या केन्नाच की गोतना पण मध्येची जी स्थिती आसा कसली दिवसाक वायट जातली परिस्थिती तांतू आम्ही तग कशी दवरची देवा कोठे जावे काय करावे. मांडियली बोहरीक वो मानम देवा पेटा देवा तू यो यो कसला ते गाडी सुटची वेळारी ते चेरडाल बापसूने एक चीट तागेल्या हातान तशी बडी करून दिलेली असता किशान दवरून गेले. आणि केन्ना तुका भंय दिसतलो पळय त्या वेळा कान पळय आणि तो कान पळयता रडता रडताची ताका रड एकदम लागता. त्या बापसून बरयल्लें असता ह्याच ट्रेनान तू मागशीच कंपार्टमेंटात आपण स्वतः बशील आणि तू सांगातीच ट्रॅव्हल करतच ताका एकदम सेफ दिसता. जाल्यार तो या नाकले पटकन तरी सदा सर्वदा देव सन्निध आहे कृपाळूपणे अल्प धारिष्ट पाहे. धारिष्ट पळयत तो नामदेवागले हाच वेळा कशी जालेली. नामदेव उत्तर हिंदुस्थानात मस्त वचून तावळी थंयचे लोक भयंकर त्रास दिताले. तशी एक पण ताका पकडलें की तू कीर्तन करता हांगा नामाचे महत्व सांगता महात्म्य तरी आम्ही आता गाय मारतात तुझी मुखारी त्या नामान तुगेल्या खरेंची जर महात्म्य असल्यारी त्या गायी ताबडतोब जीवन तुकोन दाखयली. किती दिवसांत करतात सांग किती दिवसा ही गाय जिवंत जातली. तर तो म्हणता 3 दिवस कळलं 3 दिवसांनी जीवन जातली म्हणून सांग. हो म्हणते गायीक मारतात ताच्या मुखार ताका पळोवच्या जायना जाल्यार तो हे देवा कसले नमुन्याचे जाल्या त्या गायीक जिवंत कर देवा गायीक जिवंत कर आणि जोर जोरा नामस्मरण विठ्ठल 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 नांत पळोवपा आणि तो ट्रान्सांत होता आणि 3 दिवस अन्न उदार नासतना थंय विठ्ठल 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 म्हणटा. 3रे दिवस ती गाय हालचाल करच्या लागता आणि जिवंत जावन उबरता. सगळं टाळ्यांच कडकड तें जाल्लें जाल्लें कडे पळयल्या देवा तू कितलं बर अस म्हणून अशी तागेले ताका पांय पडच्या कशें करत न्ही प्रदक्षिण घालूक पळयलें देव मागशी उबरला. अरे देवा केन्ना आयला तूं विठ्ठला केन्ना आयला म्हळ्यार तूं हांगा नाम घेत अशें हांव हांगा राबिल तूं लेगीच राबिलो. मागीर 3 दिवस म्हाका नाम हे घेवच्या लायले परीक्षा पळयले मगली हांव म्हणटा ना ना तुगल कितलं जया अंतरी भाव जैसा तशें हांव हें जाता. तूं तांकां सांगलें 3 दिवसांत तूं गाय जिवंत जातली म्हळ्यार तुका दिसलेशें दिसता की पंढरपूर आशिल्लो एकदम हांगा कशी येता दिल्ली तूं म्हणून 3 दिवस तरी लागतले त्या काळात म्हणून तांकां सांगलें 3 दिवस मागून घेतले तूं पण हांव तावळ घेवन एक क्षणांत हांव येवन पावच्या शकता. तो विश्वास तुका नाशिल्लो आणि तुगल कितले तूं हें करता धारिश्ट तुगल धैर्य कितलें आसत तुगल म्हजेर विश्वास कितलो आसत.
मोको कहाँ ढूंढे रे बंदे, मैं तो तेरे सांस में। ना मैं देवल ना मैं मंदिर, ना काबे कैलाश में। ढूंढे है तो तुरंत ही परियो, मैं तेरे विश्वास में, मैं तेरे विश्वास में। मुझको कहाँ ढूंढे रे बंदे, मैं तो तेरे पास में। जानकी जीवन स्मरण जय जय राम. तो राम हा तरी बापूस ते चढाई बापूस मागशीच कंपार्टमेंटान मला ट्रेन राबना पडे येऊनच शिरतलो जाल्यार हो अब्दुल बापूस कृष्णाबा तो एक क्षणांत आम संगातीच असतो तो आमगे तरी बसून तो आम संगात ट्रॅव्हल करतो जाल्यार ताल्ल्या पळोवची तितू धैर्य आमकां आसलें. आमी प्रपंचांत अडकले. प्रपंच म्हळ्यार कसलें 5 नमुन्याचे जाणटींतून आमी पडले आणि प्रकर्षाने सोडून ज्यांचा प्रयत्न करतात ती जाल्यार आमकां जमत कल्ल्याक तरी ते 5 नमुन्याचे कल्ले शब्द रूप रस गंध आणि हे कले शब्द रूप रस गंध आणि 5वे एक जाल्यार हे सगळे 5 हातून शब्द हांगा थंय परांची खाणी व्यक्तृणच स्वयंभू परां पश्यंती न अंतरात्मन. आमगेल प्रपंचांत आमी इतली शिरकल्या ती देवान आयडिया तीच केल्या की कोणकी म्हणखे तू इतकी गमती सृष्टी केल्या आणि तू थंय स्कूटार हात घेऊन बसला तर सगळ्यां तुका ये देव वो देव म्हणून सगळ्यां तुका त्रास दिता ती बाबा थंय मगल पुतळस हांव प्रत्यक्षांत न्ही त्या भक्तांक गेले भितर बसून बसला जाल्यार म्हळ्यार कोणाकय कळना हांव थंय निपून बसला कोणे पळयना तिथे त्यांनी तांकां कळना आणि आपणे अशी व्यवस्था केल्या की सगळी इंद्रिय भायले दिकाने दृश्य पळोवचे रूप रस गंध शब्द शब्द रूप रस गंध ते सगळे हे एक एक आमकां इतलें हे आसता. एक आमगे ब्युटी पार्लर म्हणे आणि सगळ्याचे स्पेशलायझेशन देह अशी कोण घालला की पळोवच्या गेले सुद्धा इतले नमुन्यात विविध होता की त्या जाणटींत आमी शिरकली. इतले नमुने गमटे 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 आयकूनच्या मेळटा की त्या नादांत आमी शिरकली आणि कितले बरोबर खावच्या मेळटा नित नवीन. कोणकी तरी म्हणलें एक पुस्तकाचेर नाव आशिल्लें 108 प्रकार उपासाचे म्हणून. उपासाचे पदार्थ 108 प्रकार म्हळ्यार उपास म्हणून म्हणचे आणि 108 प्रकार तशी ते रस तशी गंध परमळ इतली नमुन्याचे स्प्रे जायल्या ती हे आयल्या अत्तर आयल्या ती मागशी जाल ते कनोजी बिनोजी आता नमनम्याचे अत्तर आणि रिफ्रेशिंग एअर रिफ्रेशनर जायल्या ती त्यांनी ती सगळं हात आमी शिरकून पडतात ती शिवाय पण कितलेय शिरकले कितले हेंके करके त्या परमेश्वरा जो सुगंध असो त्या परमेश्वरागल जो स्वाद असो तिचो ते परमेश्वरागल तो नाद असो टन्न करून आवाज ऐकी देवळान तू घांट वाजयती टन ताजे गाज समुद्रा लाटांची गाज असता गाज आवाज नेतो ताका गाज म्हणतात ती ऐकया ती आणि तांत भरलेलो तो परमेश्वरागल नाद ऐकूंक आमी हे केल्यार मात्र आमकां कल मेळटा तरी सुखानंद आनंद कैवल्य दान तो आमगेले धार इश्ट पळय तो लागींच आसा. आता तुमकां सांगता मंडळी एक चेडू उपजले चंपूनच्या शिकतना मस्त पण पडता पडल्यार ताका पडले की रडता लगेच आवसून येवन जर उब मारून घेतलो न्ही ते केन्नाय चंपूनच्या शिकचे ना. त्यांनी आवसपल करता थंयच बशिल्लो आसता लक्ष दिना ती कळना तिलवार दाखयता ते चेडूय उस्ताद आसता हांगा थंय पळयता कोणें एकटा म्हणल्यार आनी जोर जोरान रडता. चेडवांक कितलं कळता आमच्या पेक्षा जास्ती बुजवत असतं तर लक्ष दिने नाही गपचूप उठायचं आणि परत चंपूनच्या लागतं अशी कोण कोणते चेडू चंपूनच्या शिकतात. त्यामुळे ती आम्ही सेल्फ डिपेंडंट जावंका इंडिपेंडंट जावंका म्हण खातीर देव आमकां सन्नीर आशिल्ले तरके
आमगे धैर्य वाडता म्हळे खातीर तागेल कृप सतत असता म्हणजे तो थंयच असता आनी फक्त अक्षरशः मस्त लाग गदा म्हूण दिसल्यार तो आमकां हें करना. एक चेडूं अशी दिंकुल्यान वतल चेडूं भायर वच्चा लागली ती हांव थंय बागलान बसली तिने पाय अशी धरला उंच करून ताका दांटून वच्चा जायनी परत फिरली ते. आतां तो पाय जर काडलेलो तरी कल जातलें ते पाय ओलांडून वच्चा पळय ते चेडूं पडलें रडलें आनी जायना म्हूण परत दिंकुल्यान मागशी वचूली. ते जर थंय वचूलेले भायरच निसणी मेळटत तांचेर थांब पडतलशील मग तें चेडूं. तर तें वांचोवचे खातीर तशी देव आमगेल मुखावेल कश्ट वांचोवचे खातीर मस्त म्हणटा लागीं आशिल्ले तरके तूं शिकता बाळा तूं शिकून घे खंयचे प्रसंगांतल्यान कशी भायर पडचें हांव तुका मार्गदर्शन करता. ते मगल मार्गदर्शन आयकूनच्याक तूं भितर निरखून पळ म्हळ्यार पळ पुणी म्हळ्यार तुका आयक म्हळ्यार कळटलें म्हणून अशें सांगता. आनी त्यांनी ती निरखून भितर पळयल्यार कल्ल भितरी सुखानंद आनंद येता म्हळ्यार तो कैवल्य दानी कैवल्य दिता. म्हळ्यार आमकां सगळं दिवच्याक हातच राखता नासतना आमकां ताज्यात एक करून दिवच्याक आमची कशी अशी चेरडा कशी पट्टून दिवच्याक हावस मोग करच्याक अगदी आतूर असता की तशी तो देव तो आमगेल भक्त आसा. आम्ही तागेल भक्त नंतर जातली पण तो पयलेंच आमगेल भक्त जाला आनी आमकां म्हणटा यो चेरडा हांव तुका इतली भक्ती करता मगल उडा जायना रे तुका म्हणून आमी देवाक म्हणटा ती. जाल्यार देवागेल भाव पळोवन आमी देवाचेर खूश जावंका न्हय ते उलट सुद्दां जावंका न्ही. जाल्यार आमी तितले देवाक भाव दिनात आमगेल भाव प्रपंचांतूच आसा सगळं. तशी करनासतना जर आमी केल्यार नुपेक्षी कदा राम दासाभिमानी रामाक दासागेल अभिमान आसत तेमी ते आपणा चेडवांक तो केन्नाय उपेक्षा करना. आमी सगळीं तागेल चेडवां आनंदा यात्रे भायर सरल्यान ती तो आमच्यान तूं बयसून आमकां गायड करता असत. नाना तरेची डिफिकल्टीज येता ती कल रेकॉर्ड समजायनी आनी कल जायनी हें जायनी तें जायनी पण कसल्याच आमकां फरक पडचे ना. कोणेय मध्य जर आयलें तर स्ट्रेट अवे सांगता की आनी सांगील तरके आमी कोणाल्या उलयता आसतना सुद्दां मध्येन तूं नामस्मरण चालू आसता आमगेलें पश्यंतीन तूं पश्यंतीन तूं आणखी म्हणाल पश्यंतीन तूं नाम रुच्या की तू जन्म घेवंका लागता ती मला जन्म घेवंका लागता ती विचार तुम्ही करतात फालतू विचार जे करतात नाही ते पश्यंतीन तू चलत असतात ती. कोण आयले मला पळोवन हासली यो कसली मी ज्या सायल्या बतिका मला म्हाका मेळ्ळी पण हासनी सुद्दां न्ही ही तिगल तंद्रींच असता म्हणून हासनी हासू नये म्हणून नाही जाल्यार ते हिगल लक्षांत येना ही ती विसरून गेली आणि राग खाय मेळो हांव तिका सम्म करता म्हणून. पण हे जे विचार येतात ते पश्यंतीन तू येतात मागीर त्या विचारांची जागा नामाक दियात न्ही. ते विचार तेजे संवाद करचो असो स्वताल्याक अशी खट्टी मील्याक संवाद करचे बदलाक तो खरो मी जो बसला न्ही देव ताल्ल्याक संवाद करा देवा कशेंच तूं मगल उडा जात नव्हे हांवें मस्त आतूर आस रे तूं पळोवच्याक प्रगट जा न्ही तुमची सगळं दिसता म्हाका तेमीत म्हाका प्रपंचाक चिंत ना. कित्याक म्हळ्यार आमी जेन्ना सर्वंट म्हणून काम करतात न्ही खंयचे कंपनींत आमकां पगार मेळटा तशी देव आमकां खावच्या पिवच्या भरपूर दिता कपडे लत्त दिता सगळं प्रोवायड करता. ते फायदो नुकसान कल जाता त्या प्रपंचांतूं ही काळजी मालकाक आमी तागेल कामाचे शिमीत आमकां ती काळजी आसना आमकां पगार मेळ्ळो जाल्यार तशी तो देव सगळं दिता तातूंत लाभ हानीची काळजी मात्र तो स्वता घेता आणि तो आमगेल संपूर्ण हिताची दृश्टीन आमकां दिता. आमी मागमागील दिना तें एक पळोवंका तेमी दिनी म्हूण तोंड साम करचे ना कले म्हळ्यार आत्तां जर आमी मागीर कले मेळ्ळी आमगेले उपयोगाचे ना आशिल्ले ते आमगेले हिताचे ना आशिल्ले अशें लेखून आमी मुखार वचचें. जय जय रघुवीर समर्थ. आता मी आजी दशक तिसरं सूर करता सती 2 दशक जाल्ले पयलेशे स्तवनांचो सगळ्यांक स्तुती केलेली होतच नव्हे 10 समास आशिल्ले सगळ्यांक स्तुती जाली. पण दुसरो समाज जालो मूर्ख लक्षणांचो. मूर्ख कल्ल्याक तरी मूर्खपणाचे कल्ल्या वर्णन केलें की ते आमी त्याग करता म्हळ खातीर आणि त्याग करनी जाल्यार कल जाता कसले नमुन्या दुःख जावंचे शकता
त्या दुःखाचे वर्णन ऐकून कोणी तुम्ही परमात्म्याला वळती अशी समर्थांक दिसता. म्हणून त्यांनी हांगा आमगे सगुण परीक्षा म्हणे दशक तिसरं केला. आणि त्यांनी सगळे म्हणे सगळे नमन्या दुःखांचे वर्णन केलं, प्रपंचातल्या दुःखांचे. जन्मापासून मृत्यूपर्यंत कशी त्यावर वाटचाल चलता सामान्य मनुष्य त्या जशी आम्ही म्हळे बद्ध मुमुक्षु म्हणून जास्त नाही. आणि तागल हगूर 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 कशी रूपांतर जात होता त्या दिल्या. आणि हे सुद्धा एकदम सगळे नुकसान जाय ना तागले हगूर हगूर जाता. पहिली म्हणा जन्म, आज जन्माचे असं जन्म दुःख निरूपण. तरी सगुण परीक्षा तू समर्थ सांगतात की त्याने जीवनाची मूळ समस्या कल्ले सांगेली. मूळ समस्या कल्लेच कल्ल्याक आम्ही सुखासाठी जन्मभर धडपड करतात. पण आमगेल वाटत्याक सुख यानाची दुःख मात्र भरपूर येतात. आणि नमन्या दुःख आमकां भोगपा लागतात. अशी कल्ल्या जात वया म्हणून दिसता. तरी तांगल उत्तर केले की मनुष्यसने भलतेच आमगे ध्येयच विंगड असता. आमकां खरं आनंद नागत असता. आमकां तात्पुरते सुखाची मागशामी लागतात. आणि त्या नजरे मुखार दवरून आम्ही तें कशी मेळटलें कितलेशेर पळयतात. तर तें मेळ्ळें त्या पायरीर वचुली तें मेळ्ळें आमकां. सुख जालें, 2 दिवस सुख जालें की परत जालें तें ऑब्सोलेट जालें. खरें नश्वर तें ताजें आयुश्य संपलें, तें वायट जालें. आनी नव्याने नवीन नमुन्याचे आयले. सादे मोबायलच पळयात न्ही. नवीन आयले त्यावेळी आमकां आमगेल वेळा मोबायल नाशिल्ले, आमी जीवन जगनाशिल्ले. जाल्यार आत्तां ते मोबायल म्हणटा ताजे शिवाय जीवन जगची कशी म्हूण प्रॉब्लेम जाला. अरे ते व्हॉट्सएप कल्की जाता खंय, ते मागीर व्हॉट्सएप ना जाल्यार कल करचें पयलीं व्हॉट्सएप आशिल्ली, फोन सुद्दां नाशिल्ले. एक कोण ट्रंक कॉल करता जाल्यार कितलो वेळ लायनीत राबता लागताले. आवय ते फोन लागताले वरा वेळार. आनी सुद्दां म्हाका लक्षांत आसा ते आतांचे यंगस्टर सांगपी काळजी ना. एक घडी आणतात अमेरिकेन थंय फोन वता फटाफट. तर तशी हे जे असता पण आमगें लक्ष तेमीत कल्लें आसता असे सुखाची रुची. नवीन आयले की तें जाय. घर म्हळें, गाडी म्हळें, मोबायल म्हळें, खंयची वस्तू घे आमगेल एक घे. इवन आमगेल नोकरी एक मेळ्ळी तांकां समाधान ना. दुसरीकडे जंप केले, दुसरीकडे घेतले, तिसरीकडे जंप केले. म्हळ्यार खंयची स्थिर नातील न्ही ती. रिटायर जावचे वेळार समज प्रॉव्हिडंट फंड जम जायना आणि कळ जाता परमार्थ करच्याक तरी वेळूच असना. पण तरी एकदम एक व्याख्या अशी येता रिटायर जायना पण कसली करता म्हणून कळना. तावडी हे देवा म्हण दिसता. जाल्यार तावळे भळभळ चालाकील आसता. सगळं कळता पण आतां तांकां घड्ड ना ती. जे कले आवडीची ना ताजी एकदम आर्टिफिशियल आवड निर्माण कशी करची तशी जायना. आनी पयलीं धरून थोडे वेळ पुणी जशी आमी इन्शुरन्सांनी म्हणटात पगारांतलो अमुक इतलो भाग 20% इन्शुरन्सा खातीर दवरता म्हणटात मुखार तरतूद करचे. तशी आमगेल वेळेस थोडपुणी वेळ दिवसाचो आमी परमात्म्यागेलें नाम घेवच्याक आमगेल उपासने खातीर ती काडची. आणि ना जाल्यार कल नमने दुःख जातात. ताजें तांणी हांगा वर्णन करून सांगल्या. सगुण परीक्षा हो दशकच तांतू ध्यास मास आसत. तरी हे दुःख जर नाक्क जाल्यार कल करता तरी ध्येय आमगें चुकल्याने आणि फट्टी ध्येय आमी दवरून संसार प्रपंचांतूच सगळें हे मेळूंचे ते मेळूंचे आणि आश मर असर चुकत ना ती. आणि आश वरले मी ती एट अ गिवन पॉइंट ऑफ टाइम कल्लेपुणी आमगेलें अनआन्सर्ड मेळनाशिल्लें जायशीर पण मेळनी अशें कल्ले ना कल्लेपुणी भरताची अर्दकुडी जाली. अर्दकुडी काम चेडवां लग्न जायनी ती म्हणे. चेडवां लग्न जाल्यार नात्रांक तोंड पळयनी ती गुरबीण शिरी कल चेडूं जातली म्हण तें. ती चेडूं जाल्यार त्या चेडवांक हें लालन पालन कशें करचें. पण पतवंड पळयल सारकी आमगेर जगची आश तें बंद जायना. आणि कल्ले ना कल्लेपुणी भरतात. आणि तांतो आनी दुःख म्हळ्यार ही आमकां विचारना ती. आमी इतलो आशेंतांतल्या पळयतात की तांकां आमच्या पळोवच्या काही वेळ ना म्हळ्यार आनेक दुःख. म्हळ्यार इतलें सगळं कोर न्हू सगळींची रडता ती. लग्न केलेली रडता ती, करना ती रडता ती. लास्ट टायम एक पंत कल की हांव ते टेन्शनाचेर एक पद सांगिल्लें तुमकां. उडास असल्या पळयात टेन्शन सोडना टेन्शन. तसं नमन्याचें टेन्शनांतूच त्या दुःखांतूच आमी जीवन जगता ती. तेमी ती समर्थ म्हणटा ती हा एक उपाय असत कल्लो हातून भायर पडचो
की ध्येय भगवंतागल दगड आमक खंय वर्चस हेंची तुम्ही विसरले. तुम्ही जन्मा येवची वेळारी तुमकां बरोबर गत आशिल्ले आपणाक खंय वर्चस आणि आपणाक कितले कर्माचे प्रारब्ध की तें भोगून तुगल्या परत येवचेस देवा लागीं हें विचार करून आमी जन्मा येयली. जाल्यार नाळ कापचे भितर आमी विसरून गेली आणि आमकां ध्येय विंगड जालें जाल्यार म्हळ्यार देवाल्याच्या कृपेन म्हणा अवकृपेन म्हणा आमकां सगळे अवयव अशी परांची खाणी व्यक्तृणत स्वयंभू परांग पश्यती न अंतरात्मन कश्चित धीरः प्रत्यगात्मनम ऐक्षत आवृत्त चक्षुः अमृतत्वम इच्छन. अमृतत्व इच्छ करतलो एखादो कोणी पण असता आणि तागल पूर्व सुकृत म्हळ्यार मनांत तागल भाव भले तो हड्डोड्डान नाम घेना आसतलो पण सदाचारान वागता माणुसकीन वागता आणि कायम प्रत्येकान देव अशी कल्पना करून तांकां सर्वीस दिता आसता. असले वेळार देव सुद्दां तागल रक्षण करता आणि ताका येवन सगळे जे जाय आशिल्लें ताका आवड निर्माण करता नामाची आणि कोणें कोणी ताका गुरू मेळटा आणि ताका उद्धार करता तो गुरू. तशें जाता. तर हांगा तांणी सांगलें की आमगेले अखेर तांणी निर्णय दिला की भगवंतागेर ध्येय दवरात म्हळ्यार मात्र तुम्ही ह्या दुःखांतल्यान भायर पडू शकता ती नॉट अदरवायज. तर मनुष्य आणि बाकीच पशु हांची फरक केल्लो तो पयलीं तांणी सांगला की मनुष्याक हांव मनुष्यच हांव म्हळ्यार ही जाणीव आसा. तशी मनुष्याक काळाचे भान आसा. काळाचे म्हळ्यार कल्लें वेळ एकतर जाता घड्याळा भान आतां पळय कितले घंटे जाले आमगेले कितले 6:30 आसा वय की न्ही आजचे वेळूच जालो. तर ताचे भान दवरून आमी वागता. तर घड्याळात सुद्दां घड्याळ तयार जाले न्ही तांचे मर्म पळयले आमी घड्याळांतून तास कांटस मिनीट कांटस सेकंड कांटस तो सेकंड कांट टक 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 संबंध 60 सेकंड कितना पडे 1 मिनिट कितले घंटे जाल्ले म्हळ्यार हांव तुमकां सांगता संक 5 मिनिट आसत न्ही संक 5 मिनिट म्हळ्यार कल्लें 5:55 आणि कितले सेकंड जाले हांव सांगना. सेकंड कांट थंय आसा पण आमी सांगतात सांगना की कितले तास जाले कितले मिनिट जाली ती मात्र सांगतात. मागीर ते सेकंड कांट दवरला कल्ले घड्याळ बंद पडले हे सेकंड कांट दाखयता नाल्यार आमकां कळना. घड्याळ बंद पडल्या हे सेकंड कांट्यांनी कळटा. सेकंड कांट राबता ताबडतोब आमकां कळटा. तशी आमगेल जावंक आमगेल श्वासा गणित नाम चल का म्हळ्यार कल्लें की श्वास बंद जाल्यार आमगेल घड्याळ बंद पडकी कल्लें भितरलें वय की न्ही. श्वास बंद जाल्यार आमकां कशें जाता जीव कासावीस जाता. तशी नाम बंद पडकी आमगेल जीव कासावीस जावंक आमकां तिट्ट नामाची सवय जावंक की प्रत्येक श्वासा गणित थोड्यान म्हण का म्हणना मनांतले मनांत कले करता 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 हें तागेल उडास. जशी म्हगेल भाव सान आसतना आई म्हाका केन्ना सांगताली की ताका भारी आपण म्हळ्यार प्रीत आशिल्ली खेळू वतालो हट भावा सांगत मदेंच धांवन येतालो ते घरा आणि आई म्हणटालो कल रे आयले तूं म्हण की वय म्हणटालो परत धांवन वतालो म्हळ्यार आई जालो आवाज आयकूनची पुर्त तो धांवन 2 माळे चोवन वयर येतालो घरा आणि विचारतालो तो आतां अमेरिकेंत आसता. तसले नमुन्याचे तागेल आवसूचे प्रीत आणि कड्डेर थाय ताणें आवसूक पळयले ताजे बद्दल आमकां ताजो अभिमान आसा आणि त्यांनी ती देव तांकां तसल्यांक केन्नाय सोण घालना. हे म्हाका सदा सर्वदा देव संगीत आहे कृपाळूपणे अल्प धारिश्ट पाहे. हे मना श्लोकाचे तावळ उडा जाता की अशी जाता म्हण. तर हें कल्लें काळाचे भान आसता म्हळ्यार घड्याळ जे दिल्ल्यानी आमगेल नामस्मरण राबलें की सेकंड कांट राबून घड्याळ बंद पडेल वारीची. तशी आमगेल जिवान पटकन लक्षात येवका की नाम राबल्या आणि मध्ये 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 आई म्हणवारी देवा कल चलल्या सकाळ उठायल की ए देवा हाव आर यू आम्ही बाकीच्यांक गुड मॉर्निंग म्हणटात आमी देवा गुड मॉर्निंग म्हणटात म्हणना ती देवा गुड मॉर्निंग म्हणटात ते देवाक म्हणया आमी भायर पळया ती नेचराक हे सूर्या तुगेल प्रकाशान आमकां प्रकाशीत कर आमगेल मती आणि सगळ्यांगेल आयुष्य प्रकाशीत कर तितली शक्ती आणि बुद्धी आमकां दी ही प्रार्थना आमकां करता. समुद्र वसने देवी पर्वत स्तन मंडले विष्णु पत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शम क्षमस्व मी. तशी कराग्रे वसते लक्ष्मी कर मध्ये सरस्वती कर मूले तु गोविंदम प्रभाते कर दक्ष
हे सगळं देवाघर उडास असत आणि तांतू प्रापंचिक हेवे असत. कराग्रे वसते लक्ष्मी म्हणारी अशी मोठ मस्तना किंवा कले बरेच कर मध्ये सरस्वती वाटतात धरून आम्ही बरेता ती सरस्वती आणि कर मुले तू गोविंद मनगटा सामर्थ्य असता त्या भगवंताला सामर्थ्य आमक मेळता. प्रभाते करदर्शनम त्यांनी हाताचे तुम्हाला हात पाय धड असते त्याला ह्या धड हात पायांतू तू माग दिसत असेल आणि तू चैतन्याचं त्या अशी डवरी आणि सगळ्यांक हा तुगल अशी मी ती तुगल कोण कोण असत की सगळ्यांक मदत करची तितकी बुद्धी इच्छा ताकद आणि दवर ते कोरून घे आणि हांव केल्ले ते किडी म्हाका लागू दिवनाक मगल मनाक करून अशी. तर हे जे असं ते आता मी वाचच्या काळा भान म्हणारी समाजात सुद्धा आजूबाजू कशी चालल्या ह्या मनुष्याक भान असतं. आपण खंय बसला कल उलयत असं हा भान मनुष्याक असता. सुण्याकडे तिथलं असं ना भगवंताक जिज्ञास सुद्धा आमकां असता. कल्या म्हणारी कोणकी देव म्हूण असं तर की उच्च शक्ती असं तिच्यामुळे आमकां हें कळटा आम्ही कल्लेन केलं तर की आमगेल हातांत असं न्ही. सगळ्यात आस्तिक लोक असतात नाही ते डॉक्टर लोक असतात. तिच्यामुळे त्यांनी मृत्यू अगदी लागीच्यान पळयतात आणि पेशंट सांगल वळवळे आणि कशी मिरॅकल असली तरी रिकवर जातात हांवें पळयत. त्यांनी तांगा सगळ्यात जास्ती देवाचेर विश्वास असता आणि म्हणतात ती ते डॉक्टर लोक पण डॉक्टर्सच अगदी आस्तिक असतात ती देवभक्त असतात ती आणि तशी ते भगवंताला जिज्ञासा प्रत्येक असतात. तिथे मला कोण दिसना नाही निपून बसला कुकी अरे कुकी ते कुकी कोण खेळतात नाही तशी देव आमच्यागी कुकी खेळत असत. तरी आमचे जिज्ञास असताना पकडल्या म्हणून तशी त्या पकडच कथे तो एक गेम सोपून आम्ही आनंद लुटून तक सोद्या नाही ते जिज्ञास असतं आमकां. तरी पण कल जाता हांव म्हणेल मीच जाणीव पळय ही तान दिल्या ते बरे हांव असं त्यांनी कल जाता की म्हाका कल करचें असं हें करचें स्वातंत्र्य म्हाका आसत मगल मन म्हाका दिल्या आणि मन आमकां चलयता आमकां स्वतंत्र मेंदू असो त्या कल्पना कोरून आमकां ती जिज्ञास असल्या ते जिज्ञासे ध्येय दवरून त्या परमेश्वरा मेळोनची तितला मी वचपा नव्हे त्यांनी ती. तरी तो जशी ते स्वातंत्र्य सम यूज करना जाल्यार तो हीन जाता आणि जर सम कोण जर केल्यार तो अगदी उत्तम जाता उत्तम पुरुष जाता. तर ताका काळाच विचार करता त्यांनी ताका मृत्यूची जाणीव असता. जाल्यार नुसते जाणीव असता की हे लोक मेले त्या लोक मेले पण आपणय केन्ना मरता म्हळ्यार जाणीव असना. त्यांनी ती म्हाका विचारल्यार नित्य रात्री आम्ही न्हिदोवचे पयलीं निर्वाणीचे म्हळ्यार आनी कसले नाका देवा तुगेल चरण फक्त दी जे आस ते आस आणि जे अर्धवट असो ते अर्धवट असो त्या कोणेपणी म्हजे नंतर चलयतलो हे आज तुगेल चरणांचेर घालता. आज हांव हांगा सफाय असत की ना म्हणून सांगू जायना. त्यांनी ती काळजी घेवची कोणा विल्ल करचें विल्ल करून दवरेद लोक आशिल्ला लोकांक त्रास जावं नये म्हणून दिसल्यार पण ताजी भायर खूब चड काळजी करून यो म्हजे नंतर कशें चलतलें काय ना समूह चलता कोणानी ती कल्ले अड्डना. तर आता ते सांगता ती दुःख जन्म दुःख निरूपण कशें असं हें त्यांनी पहिले सांगू घेतल्या. कळ्ळें. सरळ वाचता अगदी सोपे मराठी असं भर वाचता. जन्म दुःख निरूपण श्रीराम जन्म दुःखाचा अंकुर जन्म शोकाचा सागर जन्म भयाचा डोंगर जळेना ऐसा. जन्म दुःखाचा अंक जन्मा घेऊनच्या पहिले आम्ही कल्ले असता की आम्ही अव्यक्त अवस्थेत असतो. मन ना पडे परत अव्यक्त अवस्थेत असतो आणि जन्म आणि मृत्यूच मध्ये जे असतात ते आम्ही व्यक्ती म्हणून वावरतात बिकॉज आम्ही व्यक्त जातात. आम्ही वी कॅन एक्सप्रेस अवर सेल्फ बाय अवर डीड्स बाय अवर वाचा तन मन धनाने आम्ही स्वतःक एक्सप्रेस करू शकतात आपल्या भावात सांगू शकतात. जाल्यार तर जन्मात किती दुःख असो जन्म दुःखाचा अंकुर जन्म शोकाचा सागर जन्म भयाचा डोंगर चळेना ऐसा. जन्म कर्माची आटणी कितले कर्म असतात नाही ताजे एक हें कोण दवरलें असते आम्ही मोदक करतना तांदळा पिठाचे हे कोण दवरतात नाही मोदकाचे पीठ आणि तांचे कडे सारण घालून ते आजकाल हे साचे आयले मोदकाचे हे कल म्हणतात ताका
साचोची त्या साच्यान मोदक करतात. तरी आमक किती जात की तिथे कर्माचे मोदक करू म्हणून आम्ही घेऊन येतो. हा आणि त्यांनी ती जन्म कर्माची आठणी कर्मा साच तांट घाली की ते कर्म बरोबर मोदक जाऊन येतात. जन्म पातकाची खाणी जन्म काळाची जाचणी निचे नवी. काळाची जाचणी मला काळ त्रास देता नित्य येऊन. जन्म कुविद्येचे फळ आम्हीच गेल्या जन्मात पहिले कुविद्य केलेलं असतात त्याचे फळ. जन्म लोभाचे कमळ जन्म झाल की लोभची लोभ दिसता लागतात कमळ सगळे भर दिसतात. जन्म भ्रांतीचे पडळ ज्ञानहीन जगा वाढ लागले यातून जन्म घेतन कल दिसता. देवा हा हॅन करता देवा प्रॉमिस करून येतात ती पण येऊनची भीतर कल जाता जगाची वार लागता आणि स्वस्वरूपाची जाणीव असता ती नेणीव जाता पहिले लक्षात बना विसरून जाता ती आणि फक्त कल जाता सगळं जण आमका शरणाक आम्हीच शिकयतात. हा शैल कोणी हाव हाव असा नसून दाखवून हाव हाव शैल हाव शैल कितले शैल असो ती त्याला ही शैल हाव शैल म्हळ्यारीच हाव हा देहाचे नाव शैला आणि हा शैला हा देह म्हळ्यारीच हाव तांची बाहेर मग कळल्याच आहे मग कळणं हा देह भाव. जन्म जीवासी बंधन जन्म मृत्यासी कारण जन्म हेच कारण गथा गोवी. जन्म हेच कारण गोंधळ जामच्या पहिला म्हणा रिटर्न तिकीट घेऊन येतात. जन्म मृत्यासी कारण जन्म येईल मनुष्य मृत्यू पावता. जन्म सुखाचा विसर जन्म चिंतेचा आगर जन्म वासना विस्तार विस्तारला. जन्म जीवाची अवदसा जन्म कल्पनेचा ठसा. आम्ही कल्पन करतात की आज आम्ही ठस उमटेतात आमच्या जीवनाची कल्पनेची. जन्म लावेचा वळसा लावेचा म्हणारी चेटकिनिशी असते ने ती ममता रूपाचे आपणाला मायेचं पडद सगळता. तर मायेचे मैंदावे जन्म क्रोधाचे विरावे जन्म मोक्षास आडवे विघ्नावे. जन्म घेऊन येतात पळे आणि हाव हाव करून जातात त्यांचे कामगल्या मोक्षांतून आडवे विघ्न. देव मुद्दाम घालता की सदा सर्वदा देव सन्निध आहे कृपाळूपणे अल्प धारिष्ट पाहे. हागल धैर्य किती टिक्त पळया अख्ख खरेच मगल उडाचा जागता की ना त्या पळवया अख्ख हाव जाई की ना हे पळवया. जोर टेम मिरयता येईल की हा तू केन्नाय विसरस ना सोहम हावत गरबांत असताना म्हणताल जन्मा येईन मी तरी ट्याव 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 पोहम रडतात. जन्म जीवाचे मी पण जन्म अहंतेचा गुण जन्म हेच विस्मरण ईश्वराचे. जन्म झाल की ईश्वरा विस्मरण जातात. जन्म विषयांची आवडी जन्म दुराशेची बेडी जन्म काळाची काकडी भक्षित आहे. काळ आमवर जन्म अशी काकडी खाल्लेल्यावर खातो असं आता मग 75 वर्ष झाली सांधून हँच करता येल्या आता झाले आयुष्य खर्चता येले तशी आयुष्य काळाची काकडी तो खात काही जन्म. जन्म हाच विषम काळ आणि ह्या जन्माच्या आम्ही बर्थडे साजरी करतो होय की नाही. आम्हाला आनंदाच बर्थडे करा की त्यांना पण तर त्या करणार त्यांनी आम्ही बर्थडे साजरे करतात जन्म आयली म्हणून. जन्म हाची विषम काळ उलट बर्थडे म्हळ्यार उडास करून दिता तू मृत्यूच लागी आयलो म्हणून तर ताजे खातीर बरेच उडास करून दिल्या री कल्या म्हणारी आमगेत खंयच ती आमगे कितलं भरलें म्हण साधारण चिकी तरी भंय दिसून कोणी देव म्हणता आपल्याला पळव म्हणून देव सुद्धा म्हणता चला बर्थडे साजरे करा ती. जन्म हेची बोखटी वेळ वाईट वेळ जन्म हा अति कुश्चीळ नरक पतन पाहता शरीराचे मूळ या ऐसे नाही अमंगळ. रजस्वलेचा जो विटाळ त्यामध्ये जन्म याचा बायलांगेल कुशींत जन्म घेतात ती त्यावेळ कशी अत्यंत दोष ज्या विटाळा मी म्हणणे आपण समर्थ हे आशिले संन्यास आशिले जाल्यार संसारात सगळे दुःख पळून पळून तांगेल मन विट्टून गेलेले आणि त्या दोष ज्या विटाळा त्या विटाळाच पुतळा तेथे निर्मळपणाचा सोहळा केली गडे. जे कुशीन चेड जन्म घेता तर अवसूल विटाळा तूच वाढता त्यावेळी ते अगदी निर्मळ म्हणून कशी म्हणचे तशी वरी वरी दिसे वैभवाचे अंतरी पोतडे नरकाचे जैसे झाकणे कर्मकुंडाचे उघडताची नाहीये. एक राजकन्याशील गोगमटेशिली तिने सगळ्यांनी लाईन लागली तिला लग्न करून सगळे मारच्या लागले कारण तिने कल केल्या हुबेहूब आपणा इथलेच बनतो पुतळ काल सुटालोच
करायलो आणि ताका मात्या लाथांतले धांकडेचे केले आणि नित्य कलकल खातने ती कल खाता त्याची तांतू घालची ती कल खाता कल पिता त्यात पुतळ्यात घालताल कंडेर कल झाले तर ज्यांना झगड हे आद घालचे तावळी 3 साल खंय की तुम्ही हे आपणा हो पुतळ असत तरी हो इतकं गमतो असत पहिले तुम्ही ताक शरण वचाती आणि ताज्यान पल भरल्या म्हणून पळयाती पळल्या इतकी दुर्गंधी सुटली काही की तांगल तांगल वासनाच गेली तर तिने सांगलं हे पण हे हाव खाल्लेले शांत घाल्या तर ताजवरीच हवंय असत मज्जांकाणी विंगड कल्ले ना हे दुर्गंधीची पोतडे असं झाकणे चर्मकुंड उघडताची नये तर हे धांकणे काढले मी तुमक घाणी कळली वय की नाही तर तशी हे कोण नाका ती झगवू नाका ती ह्या चर्म हाजी खातीर कुंड धुता तरी शुद्ध होते यास प्रत्ययी धुई जेते तरी दुर्गंधी देहा ते शुद्धता नये अस्थिपंजर उभविला सिरा नाडी गुंडाळीला मेघमावचे चरकाविला सांदो सांदी भरून अशुद्ध शब्दे शुद्ध नाही तेही भरले असे देही अशुद्ध म्हणे रक्ताक अशुद्ध म्हणतात अशुद्ध नाव कल्या दिल्या रक्ताक कला म्हणा ते शुद्ध असनाची कितपंत शुद्ध केल परत अशुद्ध जातात तेही भरले असे देही नाना व्याधी दुःखे तेही अभ्यंतरी वस्तू नरकाचे कोठार भरले आत बाहेर लिडबिडले मूत्र पोतडे जमले दुर्गंधीचे जंत किडे आणि आतडी नाना दुर्गंधीची पोतडी अमुप लवथवती कातडी कंटाळवाणी सर्वांगास शिरप्रमाण म्हणतात मात ते सगळ्यात श्रेष्ठ म्हण ते कशेस पेसे बळसे वाहे घ्राण नाक वळता उठे घाणी फुटता श्रवण कान फुटता ती घाण येता डोळ्यात तू चिप्पड येता नाकांता निकल येता कडेरी सकाळी उठायल की गळगळ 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 करून मस्त जणांक अभ्यास असता ते मुखी मळासारी की घाणी पडे लाळ थुंका मळ पीत श्लेष्मा प्रबळ तयास म्हणती मुख कमळ चंद्रासारी लोक म्हणतात यो तुगल मुख कमळ म्हणतात मुख कमळा दश कसली असली मुख ऐसे कुशीळ दिसे पोटी विष्ठा भरली असे प्रत्यक्षास प्रमाण नसे भूमंडळी पोटी घालिता दिव्यान काही विष्ठा काही वमन भागीरथीचे घेता जीवन त्याचीही होय लघुशंका लघुशंकामुळे मूत्र जाता भागीरथी पिले एवं मळमूत्र आणि वमन देही हेच देहाचे जीवन येणेची देह वाढे जाण यदर्थी संशय नाही तरी हे जर समन असले मळमूत्र पटात सम जायना जाल्यार लोक मोरतात त्यावेळी समज का लागता नाल्या ताजकले पण इन्फेक्शन जातात निर्मळपणे काढू जाता तरी देह पडेल तत्वता एवं देहाची व्यवस्था ऐसी ऐसी ऐसा हा धड असता यथाभूत पाहो जाता मग ते दुर्दशा सांगता शंका बाधी तरी ऐसी कारागृही वस्ती नवमास बहुविपत्ती नवही द्वारे निरोधती वायो कैसा देतात गर्भांत वर्णन केले हे आम्ही गर्भांत असताना कशी कारागृहात काही देन तशी वार असतात हात पाय अशी सोडून सुद्धा जायना अशी करून असते त्यांच्या रडू 9 महिने तशी 90 द्वार बंद झालेले असतात बाहेरच्या जायना तावळी बोका नरकाचे रस झिरपती ते आव सुख कलेपणी खाऊन का म्हणून दिसतात डोहाळ जातात ती तावळे ताका त्वच सुद्धा असं ना त्या 4 टाक नवीन आता तावळे ती का आमशी खाऊ का म्हणून दिसतात ती खाऊ का म्हणून दिसतात ती खात नाही त्या 4 गले तर गोळच असतं पडे तागल अंग सगळे जळत कळवे आणि त्यानंतर ताका चर्माचे एक हे येतात थोडे दिवसांनी म्हळ्यारी चांबडी येतात तावळी तेथे विष्टेचे पेटाळे रस उपाय बंकनाळे होत असे म्हळ्यारी आमगले हाजी कोरडा थ्रू तका ते 4 डाक सगळं मेळता जाल्यारी विष्ठामूत्र वांती पीत नाकी तोंडी निगती जंत तेणे निर्बुजले चित्त अतिशेष त्यावेळी तो कल करतो तो जीव गर्भांत आशिल्लो ताक परमेश्वराल बरे स्मरण असता तो म्हणता ऐसिये कारागृही प्राणी पडिला अत्यंत दाटणी कळवळून म्हणे अरे चक्रपाणी सोडवी येथून आता मग सोडे देवा देवा तू सोडविसी येथून तरी मी स्वहित करीन गर्भवास हा चुकवीन पुन्हा न येते परत यंचना अशी दुखवून प्रतिज्ञा केली त्याने
तव जन्मवेळ पुढे आली, माता आक्रंदो लागली प्रसूत काळी. तस वेळार इतक त्रास जाता, ते चेडू शिरकून पडता, ताका ताण काडटा ती. हे सगळे आवसून बघत सती ही प्रसव वेदना म्हणा कसल्या नवीन जन्म म्हणतात. एक एक जन्म येताना कोणाला हात फ्रॅक्चर जाता, कोणाला पाय फ्रॅक्चर जाता, कोणागले मागते अडकता खंय कोणी कडे ताका ब्लड सर्क्युलेशन जायना पण मंदमती जाता अश जाता. तरी जन्म येताना एक एक म्हणता इतकं त्रास जाता, ती माता मोरमता नाल्या बालक मोरमता असं सगळं झालेलं तर काही समजा तसं जायनी. मृत्यू पावला आपण मातेचा घेतला प्राण, दुःख भोगिले दारुण गर्भवास. तथापि सुकृते करोनी, समजा पूर्व सुकृताने मार्ग सापडला योनी, तरी अडकला जाऊनी कंठस्कंदी मागुता. तये संकोचित पंथी बळेच ओढून काढीती, तेणे गुणे प्राण जाती बाळकाची. तावळी आता गर्भी म्हणे सोहम सोहम, बाहेरी पडता म्हणे कोहम, ऐसा कष्टी झाला बहु गर्भवासी. तरी कल झाले थोरा कष्टी बाहेरी आला, सगळेच कष्ट विसरला गर्भवास. येऊन जाईल की शून्याकार झाली वृत्ती. पण शिके हे करा ती म्यूट करा ती. शून्याकार झाली वृत्ती, काही आठवेना चित्ती, अज्ञाने पडिली भ्रांती, तेणे सुखची मानली. देह विकार पावले सुख दुःखे जळंबळे, असो ऐसे गुंडाळले माया जाळी. ज्याला कल जाता ऐसे दुःख गर्भवासी होते प्राणी मात्रासी, म्हणून या भगवंतासी शरण जावे. जो भगवंताचा भक्त तो जन्मापासून मुक्त, ज्ञान बळे विरक्त सर्व काळ. आणि त्याने की कलकी बाईलांक भगवंतागल जाणीव मस्त असता. इत्या म्हणारी की ज्यांना प्रसव वेदन सहन करते की त्यावेळी आपणागल तरी पाप झाल्यांची, पण त्या चरडागल भयंकर पाप दिसत त्या अवसुक. अयो देवा कसली नमण्या त्रास आहे चरडाक अशी दिसत. आणि त्यांनी ती परत नाकबा आपण जन्म येताना आपण कशी त्रास काढलेला असतो हे लक्षात येतात. आणि परत परत ह्या जन्म हा जे चक्रा नाक शिरकूनचे हा विचार येतात. ऐशा गर्भवासी विपत्ती निरोपिल्या यथामती, सावध होऊन श्रोती पुढे अवधान द्यावे. इथे श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे, जन्म दुःख निरूपण नाम समास प्रथम श्रीराम. आता सगुण परीक्षेत 4 समास असत. म्हणारी सामान्य संसाराच मनुष्यच नाही, संसारी मनुष्य तागत जीवनाची रूपरेष कशी असं म्हणून कुटुंब संस्थाच पळे येते. कुटुंबात बामण बायल चेडम चल्ल्या चलियो, तांगे लग्न, तांचे खातीर पैसो, तांगे सिकनेस, लौकिक खले रोग, मृत्यू कोणाला जाता, म्हातारपण कोण म्हातार लोक असती कुटुंबातून तांची मिती निर्माण झाली समस्या ह्यो कायम असतात. समर तांगळ काळांत असेल आईच्या काळांत असती ही कलकले समस्या. लग्ना पहिले आऊपासूनचे भयंकर प्रेम करतलं, अगदी मग आज्ञाधारक चाललं, भो प्रीती भावनाचेरी म्हणतलं. लग्नानंतर एकदम बदलतात, उडाच आहे ना तक. त्यांना फोन केले सुद्धा आता वेळ ना मग नंतर बोलूया म्हणतात. अशी आता हे जगाची रीतीच अशी असते. त्यावेळी तशी आज देखील अनुभव येतात. तशी कोण कोण दुसरी बाईल करतात. दुसरी बाईल केल्यानंतर घरात कटकटी आणि व्यसना मिती झालेल्या सगळं हानी, म्हातारपणा झाले दैना इत्यादी प्रापंचिक समस्या त्या आजी असत. तशी ह्या संन्यास अशी श्री समर्थ. पण त्यांनी सगळीकडे अशीच कॅस भव एकूण घेणीशिले. तरी संबंध हे पर्यटन केले, पायी चमकून वचुले, दारोदारी वचून तांगे समस्येच विचार करून त्या कशी सोडवे तांका त्यांनी ज्ञान दिले, प्रापंचात ज्ञान दिले, प्रपंच हा ज्ञान दिले. आणि करता करताच परमार्थ कशी करू का हे शिकवले, ताकद कशी वाढवू का हे शिकवले. परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे हे शिकवले. आलशी जाऊ नका ती मग शिकवले. एकूण कल्ले आता त्यांनी आमक ताजी न रडी अंकाने एक नमुन्यात प्रपंचाची म्हणून त्यांनी प्रापंचिक मनुष्यां गेले त्यांनी वर्णन करू सुरू केलं. हे जन्माच पैन झाले. आता प्रापंचिक मनुष्य कसे असता तरी ऐकूया की श्रीराम हे स्वगुण परीक्षा कड म्हणून 4 भाग असत. म्हणजे प्रपंचिक मनुष्या गेले दुःख कल्ली म्हणून त्याला प्रपंचात तुटले एक एक हे संसार. श्रीराम संसार हाची दुःख मूळ लागती दुःखाचे इंगळ,
मागा बोलिली तळमळ गर्भवासाची. गर्भवासी दुःख झाले ते बाळक विसरले. पुढे वाढो लागले दिवसे दिवस. बाळपणी त्वचा कोवळी दुःख होताची तळमळी. वाचा नाही तये काळी सुख दुःख सांगावया. सांग चरडात उलोंच्या कळणाने कली दुखल्यावर सांगू कळणार. देहास काही दुःख झाले अथवा क्षुधेने पीडले. तरी ते परम आक्रंदले परी अंतर नेणवे. कल नीती त्या रडता म्हणून कळणार. रडत जोर जोरात पण त्या उलोंच्या कळणाने. माता कुरवाळीवरी परी जे पीडा झाली अंतरी. ते मायेसी न कळे अभ्यांतरी दुःख होय बाळकासी. मस्त म्हणता आऊस उकळणं हे चेरड कसली खाती रडता म्हणून शेवटी डॉक्टराला वर का लागतात. त्यांची सोय एक असता अशी पाय पोटाला घेऊन रडल्यारी पोट दुखता म्हणून. कानाला हात दाखवल्यारी त्या रडता. काना हात लायला की जोर जोरात रडतात. कान दुखता म्हणून. तस नमुन्याच्या ज्याला शेवटी कळलं असेल डॉक्टराला वरती चेरड कसल्या रडता. मागुते मागुते पुंजे रडे माता बुझावी घेऊन कडे. व्यथा नेणती बापडे तळमळी जीवी. नाना व्याधीचे उमाळे तेणे दुःखे आंदोळे. रडे पडे का पोळे अग्निसंगे. कल्ले कळना स्वतः रक्षण करता म्हणून कळना. कणकी एकल्यान वचून कुकर नांक लाई परमळ कळच्या सांग चरडाने मग कळना कळ देता नांकारी थोड बघायला. शरीर रक्षिता न ये घडती नाना अपाय थोडी अधांतरी होय अवे वेदीन बाळक. खोडकर असतात नाही खेळान खेळान कस कसं करतात ती. चाकून हात कापून घेतात ती आणि कल्ले कल्ले करू शकतात. त्यांचे अशी न जर्दवर का लागतात की चिक्के नजरे आड करू जायना तसं चेडवा कुंडे चेडवा. अथवा अपाय चुकले तरी समजा हानथान सुद्धा बर घालता होड घाल चेडवात थोड्या. तरी मागीर कल जाता पूर्व पुण्य उभे ठाकले मातेस ओळखो लागले दिवसे दिवस. अगदी सानसरण झाल्या आता आऊस मळ्यारी प्रिय चिके होड जायना पडे. सगळो दिवस आऊस जाई. क्षणभरी मातेस न देखे तरी आक्रंदे रुदन करी दुःखे. ते समयी माते सारिखे आणिक काहीच नाही. त्यांनी ती कल वियोग पळमात्र न साहे स्मरण झाल्यानंतर. जरी ब्रह्मादिक देव आले अथवा लक्ष्मीने अवलोकिले तरी न वचे बुझाविले आपले माते वाचून. कले चॉकलेट डी हेंदी आवसून येऊन चिके वेळ गलरी. आमक सम अनुभव असा मी ऑफिसा वताली समजा ट्रेन आणि मेळणी. ट्रेन चुकल्याची के वेळ जाल्यारी मग पहिली चलली जी असणे इतकी रडून आकांत करताल काही की बाटली दूध घेण्याची ती गोतशिला पावसे पण दूध दितली. फक्कने वेळ झाल्यारी मग नड दशील घरात ती त्या 4 महिन्याच्या येऊन गेटाला रक्ताली. ती केन्ने त्यामुळे पळून आणि आयली की अशी झेप देताल नाही ते चेरडू तरी ते कितले माते गेले आणि हे असतं पळयात. तशी त्या चेरडान रडले समजा धानपारांच्यानी रडले. मग नणद सांगताली ती मस्त रडली ग आजी दूध घेणी ती नाही म्हणून. तरी थंय आमने ते दूध व्हावच्या लागून कपडे भिजताले. असले नमुन्याचे जे माता आणि चरडाबल जे आकर्षण असतात नाळेच संबंध म्हणतात. त्यांनी ती कुपुत्रो भवती कदापि कुमाता न भवती कदापि. कुरूप अथवा कुलक्षण सकळाहुनी करंटे पण तरी नाही ती समान भूमंडळी कोणी. माय मदर इज द बेस्ट वुमन इन द वर्ल्ड म्हणून एक चरडाने जात्रेत ठरईन चरडाने पोलीस स्टेशनवर होऊन बसेल के काही सांगू पडणार एड्रेस करणार कल्ले करणार आवशी नाव सांगू पडणार. बट माय मदर इज द मोस्ट ब्युटिफुल वुमन इन द वर्ल्ड म्हणून सांगलं. त्यावेळी गमगमत्या बाईला खंड दाखल के त्या पोलिसांनी ही नाही ती नाही म्हणून. पण त्यांनी कल केलंय एक माईक दिलंय त्या चरडात आणि तुला आवसूक आपई म्हणून सांगते तू त्याने कशी आपई पडतच आपई नुसते माईक दवरले खले सांगच्या वचनी ते चेड रडताल नाही. अम्मा बेकिया मग कोणी नाती मग कोण दवरल्या म्हणून रडत झालं. त्या आवसूल आवाज त्या चरडाल रडचा आवाज येऊच की तर ती आवस धावून त्या पोलीस स्टेशनवर येऊन पावली. पळल्यावर दिसच्या अगदी ऑर्डिनरी गरीब बाई मनुष्य. पण ते चेड उकल म्हणता ओ माय मदर यू आर द मोस्ट ब्युटिफुल वुमन इन द वर्ल्ड. तशी नाही ती समान भूमंडळी कोणी. ती कुरूप असो अथवा कुलक्षण सकळाहुनी करंटे पण पैष्णा असतले पण आवस ती आवसू. ऐसे ते केविलवाणे माते विण दिसे उभे. रागे परते केले तिने तरी आक्रंदोनी मिठी घाली. आवस कोपली आवसून मारले तरी रडतं रडतं आवसूकच पिठी घालता.
सुख पावे माते जवळी दुरी करिताच तळमळी अतिप्रीती तये काळी मातेवरी लागली. तव ते माते समरण आले पाप प्राणी पोरटे झाले दुःखे झुरणी लागले आई आई म्हणून. पण ती आई दिसना तळकल करतली. माता म्हणून मुख पाहे परंतु ते आपली माता नव्हे मग हिंसावले राहे दैन्यवाण. कंडेरकल झाल्या ती समजा माताई वांचली तरी माई लेकुरा भेट झाली बाळ दशा ती राहिली दिवस दिवस. आणि चिके होड झाले बाहेर खेळ वचू लागले. लो लागला खेळाचा कळप मेळविला पोरांचा आल्या गेल्या डायाचा डाव आनंद चोक वाहे. मग डाऊ तुगल डाऊ करून माय बापे शिकविती पोटे तयाचे परम दुःख वाटे चट लागली ते न सुटे संगती बेकुरांची. हाऊस पोट तिडकेन सांगते किती वेळ खेळची मात घाल पूर दण झाला तुका देवी ना तिथे तो गुतान आपलकी बच्चेच्या नाही अशी. कडे लेकुरामध्ये खेळता नाठवे माता पिता तव तेथेही अवचिता दुःख पावला. कैसं दुःख जाता काही पडलं दाळ फुटलं दांत मळलं पाया फ्रॅक्चर झाले कले कले जाता. कडे कसले पुणी बाहेर साथ येईल असल्या देवी जाता गोवर जाता ताप येता पोट दुखता कले पुणे खाऊन आयलं असं सगळे. तावळी घरच्या कळना के कल जाल बा काम बेताळ कं काढ लागल की ब्रह्मगिरो संचरला नेणो चेडा ओलांडला काही कळेना. एक म्हणती विरे देवे एक म्हणती खंडेरावे सगळ्यांगल हँकेल कले आऊस बसून कळवे. वैद्य पंचाक्षरी चांग बोलावून आणले कलकल झाल्या. एक म्हणती हा काही वाचेना एक म्हणती हा मरेना भोग भोगितो यातना पापासतो. गर्भ दुःख विसरला तो त्रिविध तापे पोळला प्राणी बहुत कष्टी झाला संसार दुःखे. अशी जाऊन सुद्धा वाचलं तरी मार मारू शहाणा केला लौकिकी नेटका झाला नाव राखे. कंडेरी पोड झालं तगल विवाह करचो म्हणून वराडी वैभव दाटले देखोन परमसुख वाटले मन हे रंगोन गेले सासूरवाडीकडे. किती दिवस आम्हा आम्हा करतालो कडे फ्रेंड्स केले कडे होड जाऊन कडे सासूरवाडीला लक्ष. माय बापी भलतेसे असावे आग बापूस कशी अस होती घडघडे वचून ते सासूरवाडी वचून बसचे लग्न ठरल्याने म्हणून. तरी ते कल झालंय ती बिचारी माय बाप तांका वाईट दिसता जाल्यार कले म्हणना त्या स्वतः बरे कोण असत ना मॅम. नोरी आलिया घरा अति अभ्यास वाटेवरा म्हणे मद सारिका दुसरा कोणीच नाही. आपणा इथलं हे ना म्हण तरी प्रीती वाढविता कामा करिता प्राणी गुंतला. योग्य झालिया उल्लंघी सीमा जरी न देखे क्षण एक डोळा तरी जीव होय उताविळा. प्रीतीपात्र अंतरकळा घेऊन गेली ती बायल एक क्षण दिसना जाल्यार ताका उतावळ जात कॉन्नेक्ट हे जायना ताका मूड ऑफ जात मागीर. कोवळे कोवळे शब्द मंजुळ मर्यादा लज्जा मुखकमळ वक्त्र लोकने केवळ ग्रामज्याचे कळवळा येता सावरेना शरीर विकळ आवरेना अनेत्र व्यवसायी क्रमेना हुरहुर वाटी. सगळं चाललेलं असताना व्यवसाय करता बाहेर कामा म्हणून वचून तर के नवीन लग्न झालं म्हणून शिव मन सगळं घर आणतो इतकं घर आणतो लक्ष दिनच्या जात जाल्यार परमेश्वराला केन्नाय पडोवच्या जायना केन्नाय तुका वेळ मेळना ना कल्या म्हळ्यार इच्छाची ना ध्येयची प्रपंचाचे त्यांनी जायना. तुम्ही माझ्या जीवातील जीव म्हणती म्हणता म्हणून अत्यंत लाघव मैंद सोयरीक काढी पासे घालून प्राण घेतली तैसे आयुष्य गेल्या अंती प्राणियाचो होय. प्रीती कामिनीसी लागली बायलेली जरी तयेसी कोणी रागे जली तरी परमक्षिती वाटली मानसी गुप्त रूपे. तये भार्येचे कैवारे माय बापासी नीच उत्तरे बोलोनिया तिरस्कारे वेगळा निघे दुसरी मिडार करत चिककल्या उलेता तिनं. स्त्री कारणे लाज सांडली स्त्री कारणे सखी सोडली स्त्री कारणे विघडली सकळ ही जीव लगे सगळे जीव लग सोडणं तविंगड बिडार कोण रक्त. तशी स्त्री कारणात सेवक झाला स्त्री कारणे सांडवला विवेक नाटका आणि तो पराधीन मिंद जाता स्त्री गेलो
स्त्री कारणे लोभी झाला की हे हाडी त्या हाडी हाडू पैश ना ती म्हणा पडे पैश कमावचे मागशी लागलं कितलं पैश कमायल तर की कमी जाता ती घरात समज आहे ना म्हणा पडता जे दुःख झालंय तरी स्त्री कारणे सर्वथा काही शुभाशुभ विचारले नाही तनु मनु धनु सर्व ही अनन्य भावे अर्पिले अशी जाऊन हॅकल झाल्या ऐसी अंतर प्रीती जडली सर्वस्वाची सांडी केली जल्याकल झाल्या करता करता तव ते मरोन गेली अकस्मात भारी मस्त संसार तशी जाता किती काळजी घेतली तरी शेवटी नश्वर नव्हे ते बायला एकल्याला मोरून गेले त्यांनी टांगल अशी ह्या दिल्या सगळं घरात तशी जाय ना तरी अकस्मात भार्या तर झालंय ती पाव नाही लो बा कोण नमून रडलं केलं जीवलगांचा सोडीला संग अवचिता झाला घरभंग आता करू माया त्याग म्हणे दुःखे वैराग्य तका स्मशान वैराग्य आता माया त्याग करूया अकलकोरच्या घेऊन ऊर बडवी पोट बडवी लाज सांडून गौरवी लोकाधिकता मग बाय किती बरे शिवे म्हणून सगळ्यां देखत त्याने हे करचे म्हणे माझे बुडाले घर आता न करी हा संसार दुःखे आक्रंदला थोर घोर घोषे इथं सगळं करत नाही त्या जायना पडे कालाय तस्मै नमः 3-4 महिने गेले का ते निघून जाणे चुकले तो म्हणता आपण आता संसार सोडवता संन्यास घेता जाल्यार थोडे महिन्यां निकल जाता संन्यास घेऊनची वर्त बाजू कची का ते निघून जाणे चुकदे पुन्हा मागू ते लग्न केले तेने अत्यंतची मग्न झाले मन द्वितीय संबंध झाला द्वितीय संबंध सवेची मांडीला आनंद श्रोती भावे सावध पुढले समाज हे इतलं सगळं त्यांनी हे दिल्या की दुसरं लग्न कर असं हाणता येईल पण दुसरं लग्न करण्या पण कशी संसारात पिले वाट लागतात ते मुखाल समाज श्रीराम इति श्रीदास बोधे गुरु शिष्य संवादे सगुण परीक्षा नाम समास द्वितीय श्रीराम आजी हम थाईच झालंय हंगराबी आम्ही आणि मुखाल पंथा सगुण परीक्षा ब कड असं सांगतो 2 समासात झालंय कल्याण करी राम राया कल्याण करी जनहित विवरी जनहित विवरी जनहित विवरी कल्याण करी राम राया कल्याण करी राम राया कल्याण करी नंदन्तु साधका सर्वे विनश्यन्तु विदूषका अवस्था शाम्भवी मेस्तु प्रसन्नोऽस्तु गुरुः सदा सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात् ॐ शान्ति शान्ति शान्तिः।